चटपटीत काहीतरी खायचं मन करत असेल आणि तुम्हाला बाहेर जाण्यासाठी वेळ नसेल तर घरच्या घरी अगदी 10 मिनिटात तुम्ही आलू चाट किंवा बटाटा चाट बनवू शकता। चला तर याला बनवायला सुरुवात करू। हॅलो एव्हरीवन, मी स्वाती हेल्दी कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते। इथे एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, कारण बटाटे जेव्हा आपण कट करू तेव्हा कट केल्यानंतर ते आपण पाण्यामध्ये घालणार आहोत, कारण ते बटाटे काळे किंवा लाल पडू नयेत। आता मी तुम्हाला दाखवते अशा प्रकारे बटाट्याची साल काढून घेतलेली आहे, म्हणजे बटाटा स्वच्छ करून घेतलेला आहे आणि त्याच्या मोठ्या आकारामध्ये फोडी करून घ्यायच्या आहेत, कारण चाटमध्ये आपल्याला बटाटे मोठे मोठे तुकडे हवे आहेत, त्यामुळे त्याच्या मोठ्या मोठ्या अशा प्रकारे जाड फोडी करून घ्यायच्या आहेत। तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जाड फोडी सर्व बटाट्याच्या आपण करून घेऊ आणि पाण्यामध्ये घालून ठेवू, कारण जोपर्यंत आपल्या कढईमध्ये तेल तापत आहे तोपर्यंत हे बटाटे काळे पडू नयेत म्हणून आपण पाण्यामध्ये ठेवणार आहोत। आता हे सर्व बटाटे पाण्यामध्ये घालून घेऊ आणि गॅसवर कढई ठेवलेली आहे। कढईमध्ये थोडंसं तेल घालू, कारण हे बटाटे फक्त आपल्याला भाजायचे आहेत, तळायचे नाहीत, कारण जास्त तेलाचा आपण वापर करणार नाही, कमी तेलामध्ये करणार आहोत, त्यामुळे फक्त आपण हे भाजून घ्यायचं आहे। तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही जास्त तेल घालून तुम्ही हे तेलामध्ये तळून देखील घेऊ शकता। आता अगदी पाव वाटी मी इथे तेल घातलेलं आहे, त्यामध्ये सर्व बटाटे घालू आणि बटाटे घातल्यानंतर मोठ्या आचेवरच एक 5 मिनिटे गॅस ठेवून एकसारखं त्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे ते खाली चिकटणार नाहीत आणि व्यवस्थित भाजले जातील। अगदी कमी वेळात होणारा हा बटाट्याचा प्रकार टेस्टला तर अफलातूनच लागतो। तुम्ही नक्की करून बघा, जर तुम्ही एकदा केलात तर रोज बनवून खाल, इतका छान लागतो। आता गॅस मोठ्या आचेवरती चालू आहे, याला एकसारखं मिक्स करत राहू आपण, म्हणजे हे खाली चिकटणार नाही आणि व्यवस्थित पटकन शिजेल। आता याला पटकन शिजण्यासाठी आपण अर्धा चमचा मीठ घालू यामध्ये। मीठ घातल्यामुळे हे पटकन शिजेल, म्हणजे सॉफ्ट होतील। अर्धा चमचा मीठ घालू आणि एकसारखं मिक्स करून घेऊ। आता गॅस बारीक करून ठेवू, तोपर्यंत आपण पुदिन्याची चटणी करून घेऊ। त्यासाठी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 1 वाटी पुदिना घालू। पुदिन्याची पाने घातलेली आहेत 1 वाटी, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घालू, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालू, 2 हिरव्या मिरच्या त्याचे 4 तुकडे केलेत ते देखील आपण यामध्ये घालू। त्याचबरोबर पाव चमचा काळं मीठ घालायचं आहे, कारण कोणत्याही चाट जेव्हा आपण तयार करतो त्यावेळेस काळं मीठ नक्की घालायचं, कारण काळ्या मीठमुळे त्याची टेस्ट खूप छान येते। त्याचबरोबर आपलं नॉर्मल मीठ असतं ते घातलेलं आहे पाव चमचा आणि अर्धा लिंबू पिळलेला आहे, आणि यामध्ये आपण 0 नंबरची जी बारीक शेव असते ती घालणार आहोत, कारण यामुळे पुदिन्याची चटणी घट्ट होते। जर शेव नसेल तर तुम्ही फुटाण्याची डाळ देखील वापरू शकता। आता हे सर्व घातल्यानंतर याच्यामध्ये आपण फ्रीजमधलं एकदम गार पाणी घालायचं आहे, कारण फ्रीजमधल्या गार पाण्यामुळे याचा कलर हिरवा छान येतो आणि बराच वेळ हा कलर टिकून राहतो, त्यामुळे शक्यतो चटणी करताना गार पाणीच वापरायचं। आता ही पुदिन्याची मस्त अशी चटणी रेडी झालेली आहे। ही एका बाउलमध्ये आपण काढून घेऊ आणि तिकडे बटाटे देखील आपले शिजले आहेत। चला बघू आपले बटाटे शिजलेत का। एक बटाटा घेऊन पाहू आपण, अगदी व्यवस्थित शिजले आहेत। आता हे प्लेटमध्ये आपण काढून घेऊ, साईडला थोडंसं असं धरून काढू, म्हणजे जरी एक्स्ट्रा तेल असेल त्यामध्ये तर ते निघून जाईल। आणि हे गार करून घेऊ एक 5-7 मिनिटासाठी। आता हे गार झालेत, आपण यावरती थोडंसं तिखट, थोडेसे जिरे पावडर आणि थोडंसं काळं मीठ मिक्स करणार आहोत, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घालू आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ। आता चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ। आता आपण दुसरी प्लेट घेऊ आणि दुसऱ्या प्लेटमध्ये हे बटाटे काढून घेऊ आणि आपला चाट रेडी करून घेऊ। आता यामध्ये मी गोड दही घालणार आहे। दहीमध्ये थोडीशी साखर मिक्स केली होती आणि गोड दही तयार केलेलं आहे। हे गोड दही यावरती आपण थोडंसं घालू, त्याचबरोबर थोडीशी पुदिन्याची चटणी घालू। पुदिन्याची चटणी घातल्यानंतर आपण यावरती चिंचेची चटणी घालणार आहोत। चिंचेची चटणीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथून चेक करून बघा। आता ही चिंचेची चटणी थोडी आपण यावरती घालू, त्याचबरोबर एकदम बारीक चिरलेला कांदा आपण यावरती घालणार आहोत आणि बारीक चिरलेला टोमॅटो। त्याचबरोबर आपण याच्यावर एकदम बारीक शेव घालू। आता
हा चाट टेस्टला खूपच छान लागतो. तुम्ही जर एकदा करून खाल्लात तर तुमचं मन भरेल पण पोट भरणार नाहीत, इतका टेस्टला मस्त लागतो. जर तुम्ही एकदा केलात तर रोज करून खाल हे मात्र नक्की. आता यावरती आणखी थोडी दही घालू आपण आणि घरच्या घरी अगदी कमी वेळात रेडी होणारा चाटचा प्रकार आहे. थोडीशी चिंचेची चटणी, आणखी थोडी पुदिन्याची चटणी, त्याचबरोबर आपण यावरती थोडंसं काळं मीठ, थोडीशी जिरे पावडर आणि थोडंसं तिखट मिक्स केलेलं आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालू, आणखी थोडेसे शेव घालू आणि अशा प्रकारे आपली चाट रेडी झालेली आहे. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, कारण जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.